बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. गेल्या 1 महिन्यापासून रखडलेली कणकवली शहरातील उड्डाणपुलाखालील अतिक्रमण हटाव मोहीम अखेर आज शुक्रवारी पुन्हा एकदा सुरू करण्यात आली. उड्डाणपुलाखालील जागेचं सुशोभीकरण करण्यात येणार असून त्याचा शुभारंभ 14 जुलैला नगराध्यक्ष संदेश पारकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून होणार आहे. त्याच अनुषंगानं कणकवली नगरपंचायतीची टीम मुख्याधिकारी गौरी पाटील यांच्या नेतृत्वाखाली उड्डाणपुलाखाली दाखल झाली. सर्वप्रथम उड्डाणपुलाखालील अप्पासाहेब पटवर्धन चौकातील चौकाच्या दोन्ही बाजूंना 3 पिलरपर्यंतच्या दुकानदारांना आपापली अतिक्रमण हटवण्याच्या सूचना दिल्या गेल्या. त्यावेळी अनेक स्टॉलधारकांनी आपापले स्टॉल स्वतःहून हटवायला सुरुवात केली, तर स्टॉल हटवले न गेल्यास लवकरच नगरपंचायत आक्रमक स्वरूपात अतिक्रमण हटाव मोहीम राबवणार असल्याचंही मुख्याधिकारी गौरी पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. आपल्याला म्हणजे मागं आपण 1 महिन्यापूर्वी, जवळपास 1 महिना झाला, त्यापूर्वी कारवाई केलेली होती आणि शहरामध्ये सुशोभीकरण करायचं आहेच. आपल्याला शहराचं जे बकालीकरण आहे ते कमी करण्यासाठी आपण मागची कारवाई केलेली होती. आता त्याचा पुढचा टप्पा म्हणजे आपलं सुशोभीकरण. तर सुशोभीकरणासाठी आपण पहिले काही पार्ट आपण निवडलेत, म्हणजे जसा निधी अवेलेबल होईल त्यानुसार आपण काम करतो. तर पहिल्या टप्प्यामध्ये आपण पटवर्धन चौक, जो शहरातला मुख्य भाग आहे, तिथून आपण सुरू करतो. तिथून 3 पिलर घेतलेले आहेत. P5 ते P11 या पिलरमध्ये आपण सुशोभीकरणाचा पहिला टप्पा घेतो. तसंच नरडवे रोड ही शहराचा महत्त्वाचा पॉईंट असल्यामुळे नरडवे रोडमध्ये P37 ते P42 या पॉईंटमध्ये आपण सुशोभीकरण घेतो. मग त्यातला आता पहिला जो भाजीचे जे आपले भाजी फळं फुलं विक्रेते जे बसतात P11च्या दरम्यान तिकडे जे बसतात त्या लोकांना आपण तिथून रिलोकेट करतो. तर ही तात्पुरत्या स्वरूपाचं, म्हणजे कोणालाही आपण परमनंट स्वरूपाची जागा देत नाही आहे. पण तिथं जे आपल्याला सुशोभीकरण करायचं त्यासाठी तिथे जे लोक बसलेले आहेत, फळं फुलं विक्रेते बसलेले आहेत, भाजी विक्रेते बसलेले आहेत, त्यांना आपण शेजारच्या पिलरमध्ये रिलोकेट करतो आणि त्यासाठी आपण 10 बाय 10च्या जागा आखून दिलेल्या आहेत. नंतर 1-2 दिवसामध्ये किंवा सोमवार मंगळवारच्या दिवसामध्ये आपल्याला या सर्व लोकांना आपण व्यवस्थित प्रकारे तिथं अलोकेट करून घेऊ आणि त्यामुळं त्यांना सगळ्यांना तिथून स्वतःचे स्टॉल काढण्यासाठी आपण विनंती केलेली आहे आणि सूचना केलेल्या आहेत. आणि जर या पलीकडे कोणी आपल्याला मंगळवारपर्यंत सहकार्य नाही केलं तर आपल्याला मग ते काढून घ्यावं लागेल. आणि पत्रकार बंधूंना आम्ही विनंती करतो की यांनी म्हणजे या सूचना आमच्या सर्वांपर्यंत पोहोचवाव्यात आणि तसंच आत्तापर्यंत तुमचं जे सहकार्य लाभलेलं आहे ते पुढेही आपल्याला लाभवत राहावं अशी आमची अपेक्षा आहे. वाहनांच्या संदर्भात सध्या आपण खूप दिवसांपासून, जवळपास मागच्या वर्षभरापासून या बाबतीत बरीच कारवाई करण्याचा प्रयत्न केलेला होता. RTO ऑफिसर येऊन गेले, त्यांनी बरेच प्रयत्न केलेले आहेत, पण इथली वाहनं काही निघत नाही आहेत. पण आता आपल्या या सुशोभीकरणाच्या मोहिमेमध्ये P42 ते P37 ते P42मध्ये आत्ता सध्या जी वाहनं लागलेली आहेत ती आपण तुमच्या सर्व पत्रकार बंधूंमार्फत आम्ही सर्वांना आवाहन करतो की वाहनं आपल्याला मंगळवारपर्यंत काढून मिळावीत. आणि जर यांच्याकडून काढली गेली नाहीत तर आपण RTO ऑफिसरकडून प्रत्येक वाहनांना दंड केला जाईल आणि टो करून वाहनं काढली जातील आणि इथलं सुशोभीकरण पूर्ण करण्यात येईल. सुशोभीकरणाचं स्वरूप त्याच्यामध्ये आपण वॉकिंग ट्रॅक वेगवेगळे जे म्हणजे त्याच्यामध्ये बरेच एलिमेंट्स आपण घेतलेले आहेत, त्या लोकेशनला अनुसरून घेतलेले आहेत. जसं की तिकडे थोडीशी जागा कमी आहे तर तिथं वॉकिंग ट्रॅक करता येणार नाही, पण या आता P37 ते P42मध्ये आपल्याला छान सलग स्पेस मिळते. त्यामुळे वॉकिंग ट्रॅक, मुलांसाठी खेळण्याचे ठिकाणे या भागामध्ये करते, कारण मुख्य बाजारपेठेमध्ये लोक चालायला येणार नाहीत. तर तो अंदाज घेऊन त्याप्रकारे आपण सुशोभीकरण करण्याचं
प्रयत्न करतो. स्टॉलधारकांसाठीचं आता सध्या जे स्टॉलधारक आहेत आपले P11पर्यंत आणि P11च्या शेजारी जिथं आपण फळं फुलं भाजी विक्रेते बसवतो आहे तिथून त्या स्टॉलधारकांना आम्ही निघण्याचं आवाहन केलेलं आहे. आणि स्टॉलधारकांबाबतचा निर्णय म्हणजे त्यांना आपण सध्या कुठेही जागा अवेलेबल करून देऊ शकत नाही.